होतं. अचानक सत्ता हातातून निष्ठू लागली की माणूस असंबद्ध बडबडू लागतो. तुझी ही अवस्था तशीच झाली विठ्ठला. जाणवतंय मला. शिवशंभो शिवशंभो. बसताय ना? अवश्य. योगी माऊलींचा जय असो. योगी माऊलींचा जय असो. योगी माऊलींचा जय असो. विठू माऊलींचा शिवशंभो. अपमान अपमान घोर अपमान केलाय तुम्ही सगळ्यांनी माझा. याच मूल्य तुम्हा सर्वांना चुकवावंच लागेल. तुमच्या स्त्रिया तुम्हाला कधीच परत मिळणार नाहीत. आणि त्याची काळजी मी घेईन. मी नाही तर कोणीच नाही. आजपासून तरसाल तुम्ही तुमच्या स्त्रियांना पाहायला. हे दुःख तुमचं तुम्ही ओढवून घेतलंय एका महायोग्याचा अपमान करून. घाबरू नका. तुमच्या स्त्रियांना काहीही होणार नाही हा शब्द आहे माझा. तुमच्या स्त्रिया इथेच आहे ह्या वाड्या सुरक्षित. हसवू नकोस त्या भाबड्या मूर्ख लोकांना विठ्ठला. खोटं बोलू नकोस. विठ्ठल कधीच खोटं बोलत नाही. रुक्मिणी रुक्मिणी. विजयात आणि पराभूत होण्यातही निश्चल राहतो तो साधू. आनंदात आणि दुःखात एक समान राहतो तो साधू. गयासूर, मी तुला म्हणालो होतो तुझ्या बुद्धीवर अजूनही कलीचा प्रभाव आहे. कली दूषित आहे तुझी बुद्धी.
आणि जो कोणी कली मार्गाला लागला त्याच्या वाट्याला केवळ पराभवच येणार। याचं मूल्य तुला तुझ्या भक्तांना आणि या लोहदंड क्षेत्राला चुकवावंच लागेल विठ्ठला। ही बलगना नाही, वचन आहे माझं, वचन आहे माझं। माफी द्या माऊली, चुकलो आम्ही, एवढ्याशा संकटानं बिथरलो आम्ही, चांगल्या वाईटाचा फरक बी विसरलो। तुम्हासनी अंतरलं क्षमा असावी माऊली। तुम्ही माझे आहात म्हणून मी तुम्हाला कितीदा क्षमा करत राहायची। तुम्ही मला अंतरलत ह्याचं दुःख नाहीये मला, परंतु तुम्ही सन्मार्गाला अंतरू नका। तुम्ही असेच चुकत बसलात तर मी तुम्हाला क्षमा करत राहणार नाहीये, आणि माऊलीच्या मायेनं मी तुमच्या चुकांकडे काना डोळा करेन अशा गैरसमजुतीत राहू नका। तुमचा विश्वास नसेल माझ्यावर तर मी आत्ताच्या आत्ता ह्या क्षणाला हा वाडा त्यागतो, हा वाडा त्यागतो। नकोय मला हा वाडा, नकोय हे आसन। असं बोलू नका माऊली। का नको बोलू? तुम्ही आत्ता काही क्षणांपूर्वी हे आसन, हा वाडा त्या गयासुराला देऊ करत होता। चमत्कारालाच नमस्कार करावा एवढंच अध्यात्म राहिलंय का? आणि सत्यभामा तू देखील त्या गयासुराच्या बोलण्याला भुललीस? प्रेम आणि भक्ती अंधळी असते श्रीहरी। मग ती डोळस असायला हवी की अंधळी असायला हवी हे ज्याच्या त्याच्या हातात असत। मला माझे भक्त डोळस हवे आहे, अंध चालणार नाही। आपली संस्कृती सांगते जिथे श्रद्धा आहे तिथे प्रश्न नसतात, परंतु मी सांगतो जिथे श्रद्धा आहे त्याने मनातलं मळब आणि शंकेचं काहूर दोघांचंही निरसन होतं। क्षमा असावी श्रीहरी, माझ्याकडून ही चूक पुन्हा होणार नाही। भक्ती माणसाला डोळस बनवते आणि प्रेम समोरच्याला पाहण्याची बुद्धी आणि नजर देत। ह्या तर कलीला भेटायला गेल्या होत्या, मग त्या त्यांच्या पक्षातून कशा बाहेर आल्या? आणि या स्त्रिया ह्या कुठून आल्या? सत्यभामा, अगं एवढा विचार करण्यापेक्षा सरळ विचार मला। मी कसला विचार केला? मला ठाऊक आहे तू कसला विचार करतेस। मी म्हणाले होते मी त्या स्त्रियांना परत आणे, आणि मी माझा शब्द पूर्ण केला। कलीच्या विळख्यातून सोडवूनही आणलंय। आता उद्या मोठं संकट येणार। गयासूर आजच्या अपमानाचा सूड घ्यायला उद्या परत येणार आणि महाभयंकर स्वरूपात येणार। विष्णुपदाच्या निर्मितीचा क्षण आता समीप आला आहे। त्या विठ्ठलापेक्षाही अधिक पवित्र शरीर आहे माझ्यासमोर। आपण दिलेलं ज्ञान आहे, देवादिदेव महादेवांनी दिलेलं वरदान आहे, आणि तो मला ऐकवतो। असं काय आहे त्याच्याजवळ ज्याच्या जीवावर? रुक्मिणी,
जी त्याला वाटतं की ती त्याची आहे, पण खर तर ती आमची आहे. एक रुक्मिणीच आहे की जिच्यासाठी तो एवढा जीवाचा आटापिटा करतोय, पण ती काही त्याच्या हाती लागत नाही. कारण ती माझ्या हाती लागलेली आहे. महाराणी रुक्मिणी वडना आठवत, तुम्ही त्यांच्या सांगण्यावरून त्या स्त्रियांना मुक्त केलं ना? महाराज काय ऐकतो मी, का केलं आपण असं? सगळा बनवलेला खेळ मोडला. मोडलेला खेळ पुन्हा रस्ता येतो. त्या स्त्रियांना आम्ही मुक्त केलं कारण एवढ्याच तोला मोलाचं वचन आम्ही रुक्मिणीकडून घेतलेलं आहे. कुठलं वचन? ते तुझ्यासाठी महत्वाचं नाहीये, तुझ्यासाठी एवढंच महत्वाचं आहे की तू आता तुझं अजिंक्य असं स्थान त्या जागेत निर्माण कर. तिथून तुला कुणीही कधीही हलवू शकणार नाही. अढळ असं पद घे, इतर कुठलाही व्यर्थ विचार करू नकोस. जा, उद्या सकाळच्या प्रहरी त्या क्षेत्रात जाऊन असा तांडव घाल की उद्ध्वस्त बेचिराख करून टाक सर्व. परंतु माझ्या प्राणप्रिया रुक्मिणीला काहीही होता कामा नये. बाकी सर्वांच्या चिता जाळल्यास तरी माझा नकार नाही. जा. महाराज, कुठलं वचन घेतलं महाराणींकडून? काय करावं काहीच समजत नाही. मी जेव्हा जेव्हा तुमचा विचार करते तेव्हा तेव्हा हे गावकरी एन केन प्रकारे आपली रडगाणी घेऊन माझ्या समोर येऊन उभी राहतात. गावकरी म्हणजे? आता मी इथे येण्यापूर्वीही तेच झालं. तुमचा विचार मनात आला आणि मी आपल्या भावी आयुष्याचं स्वप्नरंजन करू लागले. तेवढ्यात काही गावकरी तिथे आले, त्यांच्या स्त्रिया त्या गयासुराने म्हणे कुठे पळून नेले आहेत हे सांगायला रडायला लागले माझ्याकडे येऊन. आता मी ठरले सर इथे, मला नाही हो पाहवत असे कुणाचे अश्रू. रुक्मिणी अग, बघा ना आता कुठे तुमचा विचार मनात आला आणि हा त्रास. नाही नाही, तू असं त्रास करून घेऊ नकोस प्राणप्रिये. मला सांग ना तुला काय हवंय. आम्ही मुक्त करून टाकू त्या स्त्रियांना. खरच कराल तुम्ही? काही तुझ्यासाठी काही, परंतु माझी एक अट आहे. आज रात्रीच भोजन तू आमच्या सोबत करायचं. आता अटी घालायला लागलात तुम्ही. लाजली प्राणप्रिया माझी अशी लाजली, गलीच्या हृदयी कोकिळेची शिळ वाजली. वा, काव्य जमतय. अट तर घालणारच. हा, साथ सोबत जर हवी असेल तर निमित्त ही शोधावंच लागेल ना. मान्य आहे मला. आपण भेटूया आज रात्रीच्या भोजनाला, परंतु त्या स्त्रियांचं मी सोडल्या. त्या स्त्रियांना आम्ही मुक्त केला असं समाज. हेच ते अलंकार, त्या स्त्रिया बंदिस्त आहे.
निघे. आणि रात्रीचं वचन ध्यानी ठेव. आज रात्री ढगांवर सार होऊन भ्रमंती करूया. आणि मग उच्चा. ठीक आहे, मान्य. तुला ठाऊक आहे दिलेरा, आज रात्रीच आम्ही रुक्मिणीला पुन्हा विवाहाची मागणी करणार आहोत. परत? क्षमा महाराज, मी काय म्हणतो, परत विचारणार, परत म्हणणार, त्यापेक्षा उरकूनच टाका ना एकदा. काय विवाह? तो तर उरकायचाच आहे. आता या कलीपुराची महाराणी होणार तर केवळ आणि केवळ रुक्मिणी. युगे युगे रुक्मिणी कलियुगे. माता, आपण होकार देऊन आपला जीव धोक्यात घातला आहे. कली सोबत रात्रीची भेट ही महाभयंकरही ठरू शकते. तुम्हाला कल्पना आहे ना याची? मला याची पूर्ण कल्पना आहे देवर्षी. परंतु मी जर होकार दिला नसता तर त्या स्त्रियांना मुक्तता मिळाली नसती. माता, आपण लक्ष्मी स्वरूप आहात, मग का नाही आपण आपल्या शक्तींचा वापर करत? शक्तींचा वापर करून प्रश्न सोडवणं फार सोपं असतं देवर्षी, परंतु ते प्रस्तुत उदाहरण सृष्टी समोर ठेवायचं नाहीये मला. शिवाय श्री विठ्ठल देखील हेच तत्वज्ञान सांगतात. त्यांनाही त्यांच्या ठाई असलेल्या अमोघ शक्ती वापरता येऊ शकतात, परंतु त्या ते वापरत नाही. नारायण नारायण, तुम्ही उदाहरण देखील एकमेकांचीच देता हे नित्य पाहतो आम्ही. तुमचा एकमेकांवरचा स्नेह ही निराळा आणि राग तर त्याहूनही निराळा. नारायण नारायण. खरं सांगू देवर्षी, प्रत्येक स्त्रीच्या मनात आपल्या पतीबद्दल एक आदराचं स्थान असतं. मग तिचे त्याच्यासोबत कितीही तात्विक अथवा वैचारिक वाद असू दे. मी जेव्हा त्या गरीब भाबड्या स्त्रियांना परत आणलं तेव्हा त्यांची प्रथम इच्छा काय होती ठाऊक आहे तुम्हाला? तुम्ही आमचे प्राण वाचवले, आता आम्हाला आमच्या धन्याकडे जाऊ द्या. कधी एकदा भेटतोय असं झालंय, काळजीनं झुरले असतील ते बघा. जो आनंद त्यांना त्यांच्या पतीला भेटण्यासाठी होता तशीच ओढ, तीच ममता कधी काळी मला श्रीहरीं बाबतीत वाटत होती. हे निर्विवाद सत्य आहे. परंतु त्यांनी माझ्या प्रेमाच माझ्या भक्तीचा खेळ केला, अपेक्षा भंग केला. हा देवर्षी, आजही माझा रुसवा माझा राग त्यांच्यावर अबाधित असला तरीही त्यांच्या ठाई असलेल्या गुणांचा मी आजही आदर करते. तुझ्या मनात माझ्याबद्दल असलेला आदर लवकरच प्रेमात रूपांतरित होईल ह्याची मला खात्री आहे रुक्मिणी. हे प्राणप्रिये प्रियतमे रुक्मिणी, तू उद्याच माझ्याशी विवाह करशील. मी तुझी मागणी स्वीकारू शकत नाही.
तू अशी ऐकणार नाहीस. युगे युगे कली युगे.